Hello friends, welcome to KR Kela channel. Friends, today we will see order 39 of CPC, temporary injunction, rule 125 of code of civil procedure 1908 in English Marathi. So friends, watch our complete video, like it, share it, comment on it, don't forget to subscribe our channel. Cases in which temporary injunction may be granted. Injunction to restrain, repetition or continuance of breach, consequence of disobedience or breach of injunction. Before granting injunction, court to direct notice to opposite party. Court to dispose of application for injunction within 30 days. Order for injunction may be discharged and varied or set aside. Injunction to corporation binding on its officer are defined under rule 1, 2, 2A, 3, 3A, 4 and 5 of order 39 of code of civil procedure 1908. Provisions under these rules are order 39, rule 1, cases in which temporary injunction may be granted, wherein any suit it is proved by affidavit or otherwise. Number A, that any property in dispute in a suit is in danger of being wasted, damaged or alienated by any party to the suit, or wrongfully sold in execution of a decree or means ज्या प्रकरणांमध्ये तात्पुरते मनाई हुकूम देता येतील ती प्रकरणे. रूल नंबर 1, कोणत्याही दाव्यात शपथपत्रावरून किंवा अन्यथा. नंबर ए, एखाद्या दाव्यातील कोणत्याही वादग्रस्त मालमत्तेचा दाव्यातील कोणत्याही पक्षकाराकडून अपव्यय केला जाण्याचा, तिचे नुकसान केले जाण्याचा किंवा ती वेगळी केली जाण्याचा अथवा हुकूमनाम्याची अंमलबजावणी करताना तिची गैरपणे विक्री केली जाण्याचा धोका असल्याचे किंवा. नंबर बी, that the dependent threatens or intends to remove or dispose of his property with a view to defrauding his creditors. Point number C, that the dependent threatens or disposes the plaintiff or otherwise cause injury to the plaintiff in relation to any property in dispute in the suit. Means point number B nusar, prativadi त्याच्या धनकोची फसवणूक करण्याच्या दृष्टीने त्याची मालमत्ता हलविण्याची किंवा विल्हेवाट लावण्याची धमकी देत आहे किंवा ती मालमत्ता तशा रीतीने हलविण्याचा किंवा तिची विल्हेवाट लावण्याचा त्याचा उद्देश असल्याचे. पॉईंट नंबर सी नुसार, दाव्यातील कोणत्याही वादग्रस्त मालमत्तेच्या संबंधात प्रतिवादी वादीला त्याचा कब्जा काढून घेण्याची धमकी देत आहे किंवा त्याविषयी वादीला क्षती पोचवत आहे. द कोर्ट मे बी ऑर्डर ग्रँट अ टेम्पररी इंजंक्शन टू रेस्ट्रन सच ॲक्ट ऑर मेक सच अदर ऑर्डर फॉर द पर्पज ऑफ स्टेईंग अँड प्रिव्हेंटिंग द वेस्टिंग, डॅमेजिंग, अलिनेशन, सेल, रिमूवल ऑर डिस्पोजेशन ऑफ द प्रॉपर्टी or disposition of the plaintiff or otherwise causing injury to the plaintiff in relation to any property in dispute in the suit as the court thinks fit until disposal of the suit or until further orders. Means ase siddha karnyat alyas nyayalayala dava nikalat nighepranta kiwa pudhil adesh dila jaipranta ashi kruti प्रतिबंध करण्यासाठी आदेशाद्वारे तात्पुरता मनाई हुकूम देता येईल किंवा अशा मालमत्तेचा अपव्यय, नुकसान, अन्यक्रमण, विक्री, ती हलवणे अथवा तिची विल्हेवाट लावणे किंवा दाव्यातील कोणत्याही वादग्रस्त मालमत्तेच्या संबंधात वादीकडून कब्जा काढून घेणे किंवा वादीला क्षती पोचवणे या गोष्टी स्थगित करण्याच्या आणि त्यांना प्रतिबंध करण्याच्या प्रयोजनासाठी न्यायालयाला योग्य वाटेल असा अन्य आदेश देता येईल. नंबर टू,
Injunction to restrain repetition or continuance of breach. Number one, in any suit for restraining the dependent from committing a breach of contract or other injury of any kind, whether compensation is claimed in the suit or not, the plaintiff may at any time after the commencement of the suit and either before or after judgment apply to the court for a temporary injunction to restrain the defendant from committing the breach of contract or injury, complaint of or any breach of contract or injury of a like kind arising out of the same contract or relating to the same property or right. Means rule number 2 nusar, number 1 nusar, संविधेचा भंग करण्यास किंवा कोणत्याही प्रकारची अन्य क्षती पोचवण्यास प्रतिवादीला प्रतिबंध करण्यासाठी केलेल्या कोणत्याही दाव्यामध्ये, मग त्या दाव्यामध्ये भरपाईची मागणी करण्यात आलेली असो व नसो, दावा सुरू करण्यात आल्यानंतर कोणत्याही वेळी आणि एकतर न्यायनिर्णय होण्यापूर्वी किंवा त्यानंतर कोणत्याही वेळी ज्याबद्दल तक्रार करण्यात आली तो करार भंग करण्यास किंवा ती क्षती पोचवण्यास किंवा प्रतिवादीला प्रतिबंध करण्यासाठी तात्पुरता मनाई हुकूम मिळावा म्हणून वादीला न्यायालयाकडे अर्ज करता येईल. नंबर 2 सबरूल 2, द कोर्ट मे बाय ऑर्डर ग्रँट सच इंजंक्शन ऑन सच टर्म्स ॲज टू द ड्युरेशन्स ऑफ द इंजंक्शन, कीपिंग एन अकाउंट, गिविंग सिक्युरिटी or otherwise as the court thinks fit. Means subrule 2 nusar nyayalayala adesh kadun tya dware asa manai hukumacha kalavadi hishep thevne pratibhuti dene kiwa anyatha tya babat nyayalayas yogya vattil asha ativar deta yeil. Rule number 2A, consequence of disobedience or breach of injunction. Number 1, in the case of disobedience of any injunction granted or other order made under rule 1 or rule 2 or breach of any of the terms on which the injunction was granted or the order made, the court granting the injunction or making the order or any court to which the suit or proceeding is transferred may order the property of the person guilty of such disobedience or breach to be attached and may also order such person to be detained in the civil prison for a term not exceeding 3 months unless in the meantime the court direct his release. Means rule number 2A nusar manai hukumachi अवज्ञा अथवा भंग केल्याचा परिणाम. नंबर 1, नियम 1 किंवा नियम 2 अन्वये देण्यात आलेल्या कोणत्याही मनाई हुकुमाची किंवा काढण्यात आलेल्या अन्य आदेशाची अवज्ञा अथवा मनाई हुकूम किंवा आदेश ज्या अटींवर देण्यात आला त्यापैकी कोणत्याही अटींचा भंग होईल त्या भंगाबद्दल दोषी असलेल्या व्यक्तीची मालमत्ता जप्त करण्याचा आदेश देता येईल आणि तसेच अशा व्यक्तीला 3 महिन्यांपेक्षा अधिक नसेल अशा मुदतीकरिता दिवाणी कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश देता येईल. मात्र दरम्यानच्या काळात न्यायालयाने त्या व्यक्तीला सोडून देण्याचा निर्देश दिला नसेल तर. Number 2, no attachment made under this rule shall remain in force for more than 1 year, at the end of which time, if the disobedience or breach continues, the property attached may be sold and out of the proceedings, the court may award such compensation as it thinks fit to the injured party and shall pay the balance, if any, to the party entitled thereto. Means रूल नंबर 2 नुसार या नियमान्वये करण्यात आलेली कोणतीही जप्ती 1 वर्षापेक्षा अधिक काळ अंमलात राहणार नाही. या काळाच्या अखेरीस अवज्ञा किंवा भंग चालू राहिला तर
जप्त करण्यात आलेली मालमत्ता विकता येईल आणि आलेल्या उत्पन्नातून न्यायालयास योग्य वाटेल अशी भरपाई क्षतिग्रस्त पक्षकाराला देण्यात येईल आणि काही शिल्लक राहिल्यास ती त्या शिल्केस हकदार असलेल्या पक्षकाराला देण्यात येईल. नंबर 3, बिफोर ग्रँटिंग इंजंक्शन कोर्ट टू डायरेक्ट नोटिस टू अपोजिट पार्टी द कोर्ट शाल इन ऑल केसेस एक्सेप्ट व्हेअर इट अपियर्स दॅट द ऑब्जेक्ट ऑफ ग्रँटिंग द इंजंक्शन वुड बी डिफिटेड बाय द डिले बिफोर ग्रँटिंग एन इंजंक्शन डायरेक्ट नोटिस टू द ॲप्लिकेशन फॉर द सेम टू बी गिव टू द अपोजिट पार्टी. मीन्स रूल नंबर 3 नुसार मनाई हुकूम देण्यापूर्वी न्यायालयाने विरुद्ध पक्षकाराला नोटीस देण्याविषयी निर्देश देणे. सर्व प्रकरणांमध्ये न्यायालयाने मनाई हुकूम देण्यापूर्वी मनाई हुकुमासाठी आलेल्या अर्जाबद्दलची नोटीस विरुद्ध पक्षकाराला देण्याविषयी निर्देश दिला पाहिजे. मात्र विलंब झाल्यास व्यादेश देण्याचा उद्देश विफल होईल असे दिसत असेल तेव्हा नोटीस दिली नाही तरी चालेल. प्रोव्हाइडेड दॅट वेअर इट इज प्रपोज टू ग्रँट एन इंजंक्शन विदाउट गिविंग नोटीस ऑफ द ॲप्लिकेशन टू द अपोजिट पार्टी द कोर्ट शाल रेकॉर्ड द रिझन फॉर इट्स ओपिनियन दॅट द ऑब्जेक्ट ऑफ ग्रँटिंग द इंजंक्शन वुड बी डिफिटेड बाय डिले अँड रिक्वायर द ॲप्लिकंट. मीन्स परंतु विरुद्ध पक्षकाराला अर्जाबद्दलची नोटीस न देता मनाई हुकूम देण्याचे प्रस्तावित केले असेल त्या बाबतीत न्यायालयाने विलंब झाल्यास मनाई हुकूम देण्याचा उद्देश विफल होईल असे आपले मत होण्याची कारणे अभिलिखित केली पाहिजेत आणि अर्जदारास असे फरमाविले पाहिजे. रूल नंबर 3, सब रूल ए, टू डिलिव्हर टू द अपोजिट पार्टी आर टू सेंड टू हिम बाय रजिस्टर्ड पोस्ट इमिडिएटली आफ्टर द ऑर्डर ग्रँटिंग द इंजंक्शन हॅज बीन मेड ए कॉपी ऑफ द ॲप्लिकेशन फॉर इंजंक्शन टुगेदर विथ नंबर 1, ए कॉपी ऑफ द ॲफिडेविट फाइल्ड इन सपोर्ट ऑफ द ॲप्लिकेशन नंबर 2, ए कॉपी ऑफ द प्लेंट अँड नंबर 3, कॉपीज ऑफ डॉक्युमेंट्स ऑन विच द ॲप्लिकंट रिलाइज अँड. मीन्स नंबर 1 नुसार मनाई हुकुमाचा आदेश काढण्यात आल्यानंतर अर्जदाराने ताबडतोब नंबर 1, अर्जाच्या पुष्टर्थ दाखल केलेल्या शपथपत्राची प्रत, नंबर 2, वादपत्राची प्रत आणि नंबर 3, अर्जदार ज्यांच्यावर अवलंबून असेल त्या दस्तऐवजांच्या प्रती यासह मनाई हुकूम मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची प्रत विरुद्ध पक्षकाराकडे सुपूर्द करावी किंवा त्यांच्याकडे नोंदणीकृत डाकेने पाठवावी. आणि रूल नंबर 3, सब रूल बी, टू फाईल ऑन द डे ऑन विच सच इंजंक्शन इज ग्रँटेड ऑर ऑन द डे इमिडिएटली फॉलोइंग दॅट डे अँड ॲफिडेविट स्टँडिंग दॅट द कॉपीज अपोसिट हॅव बीन सो डिलिव्हर्ड आर सेंड. मीन्स नंबर 2 नुसार असा मनाई हुकूम ज्या दिवशी दिला असेल त्याच दिवशी किंवा त्या दिवसांच्या लगत नंतरच्या दिवशी अर्जदाराने पूर्ववत प्रती अशा रीतीने सुपूर्द करण्यात किंवा पाठवण्यात आल्या आहेत असे नमूद केलेले शपथपत्र अर्जदाराने दाखल करावे. नंबर 3A, कोर्ट टू डिस्पोज ऑफ ॲप्लिकेशन फॉर इंजंक्शन विद इन 30 डेज वेर एन इंजंक्शन हॅज बीन ग्रँटेड विदाउट गिविंग नोटीस टू द अपोजिट पार्टी द कोर्ट शॅल मेक अँड एंडेवर टू फायनली डिस्पोज ऑफ द ॲप्लिकेशन विद इन 30 डेज फ्रॉम द डेट ऑन विच द इंजंक्शन वॉज ग्रँटेड अँड व्हेअर इट इज अनेबल सो टू डू इट शॅल रेकॉर्ड इट्स रिझन फॉर सच इनॅबिलिटी. मीन्स रूल नंबर 3A नुसार मनाई हुकुमासाठी करण्यात आलेला अर्ज न्यायालयाने 30 दिवसाच्या आत निकालात काढावा. विरुद्ध पक्षकाराला नोटीस न देता मनाई हुकूम दिलेला असल्यास मनाई हुकूम ज्या दिवशी दिला होता त्या दिवसापासून
30 दिवसांच्या आत अर्ज अंतिमरित्या निकालात काढण्यासाठी न्यायालयाने प्रयत्न केले पाहिजेत आणि तसे करणे न्यायालयाला शक्य न झाल्यास अशा असमर्थेबद्दलची आपली कारणे अभिलिखित केली पाहिजेत. रूल नंबर 4. ऑर्डर फॉर इंजंक्शन मे बी डिस्चार्ज वॅलिड आर सेट असाइड. एनी ऑर्डर फॉर एन इंजंक्शन मे बी डिस्चार्ज आर वॅलिड आर सेट असाइड बाय द कोर्ट ऑन एन ॲप्लिकेशन मेड देअर टू बाय एनी पार्टी जी सॅटिस्फाईड विथ सच ऑर्डर. मीन्स रूल नंबर 4 नुसार म्हणाई हुकुमाच्या कोणत्याही आदेशामुळे असंतुष्ट झालेल्या कोणत्याही पक्षकाराने न्यायालयाकडे केलेल्या अर्जावरून न्यायालयाला असा आदेश काढून टाकता येईल किंवा त्यात बदल करता येईल किंवा तो रद्द ठरविता येईल. प्रोव्हाइडेड दॅट इफ इन अन ॲप्लिकेशन फॉर टेम्पररी इंजंक्शन ऑर इन एनी ॲफिडेविट सपोर्टिंग सच ॲप्लिकेशन ए पार्टी हेज नोविंगली मेड ए फॉल्स आर मिसलीडिंग स्टेटमेंट इन रिलेशन टू ए मटेरियल पर्टिक्युलर अँड द इंजंक्शन वॉज ग्रँटेड विदाउट गिविंग नोटीस टू द अपोजिट पार्टी द कोर्ट शॅल व्हॅकेट द इंजंक्शन अनलेस फॉर रिझन टू बी रेकॉर्डेड इट कन्सिडर्स दॅट इट इज नॉट नेसेसरी सो टू डू इन द इंटरेस्ट ऑफ जस्टिस. मीन्स परंतु तात्पुरत्या मनाई हुकुमासाठी करण्यात आलेल्या एखाद्या अर्जात किंवा अशा अर्जाला पुष्टी देणाऱ्या कोणत्याही शपथपत्रात एखाद्या पक्षकाराने महत्त्वाच्या तपशिलाच्या संबंधात खोटे किंवा दिशाभूल करणारे कथन जाणून बुजून केलेले असेल आणि विरुद्ध पक्षकाराला नोटीस न देता मनाई हुकूम देण्यात आलेला असेल तर न्यायालयाने तो रहित केला पाहिजे. न्यायाचे हित लक्षात घेता मनाई हुकूम रहित करण्याची आवश्यकता नाही असे न्यायालयाला वाटले तर कारणे अभिलिखित करून असा मनाई हुकूम चालू ठेवता येईल. प्रोव्हाइडेड फर्दर दॅट वेअर एन ऑर्डर फॉर इंजंक्शन हॅज बीन पास आफ्टर गिव्हिंग टू ए पार्टी अँड अपॉर्च्युनिटी ऑफ बीइंग हर्ड द ऑर्डर शॅल नॉट बी डिस्चार्ज वॅलिड आर सेट असाइड ऑन द ॲप्लिकेशन ऑफ दॅट पार्टी एक्सेप्ट वेअर सच डिस्चार्ज व्हॅरिएशन आर सेटिंग असाइड हॅज बीन नेसेसिटेटेड बाय चेंज इन द सर्कमस्टान्सेस आर अनलेस द कोर्ट इज सॅटिस्फाईड दॅट द ऑर्डर हॅज कॉज अँड्यू हार्डशिप टू दॅट पार्टी. मीन्स परंतु आणखी असे की एखाद्या पक्षकाराला आपली बाजू मांडण्याची संधी देण्यात आल्यानंतर मनाई हुकुमाचा आदेश देण्यात आला असल्यास त्या पक्षकाराने केलेल्या अर्जावरून असा आदेश काढून टाकणे त्यात बदल करणे किंवा तो रद्द ठरविणे हे परिस्थितीत झालेल्या बदलामुळे आवश्यक झाले असेल किंवा अशा आदेशामुळे त्या पक्षकाराला गैरवाजवी त्रास झालेला आहे अशी न्यायालयाची खात्री झाली असेल त्या व्यतिरिक्त इतर प्रकरणी असा आदेश अशा प्रकारे काढून टाकता येणार नाही त्यात बदल करता येणार नाही किंवा तो रद्द ठरविता येणार नाही. रूल नंबर 5. इंजंक्शन टू कॉर्पोरेशन बाइंडिंग ऑन इट्स ऑफिसर अँड इंजंक्शन डायरेक्टेड टू ए कॉर्पोरेशन इज बाइंडिंग नॉट ओनली ऑन द कॉर्पोरेशन इट्सेल्फ but also on all members and officers of the corporation whose personal action it seeks to restrain. means rule number 5 nusar mahamandalala uddeshun kadnyat alela manai hukum keval khud mahamandalavarch nahe tar manai hukum jyancha vayaktik kruti viruddha karu pahat asel tya mahamandalacha sarva sadasyanvar ani adhikaryanvar dekhil bandhankarak rahil.